आणि असं बघा ते आउटर लेअर बनवतात ते खाली लेअर वेगळी येणार आहे त्याच्या बाहेर लेअर वेगळी येणार आहे पीस हा बघा केवढा मोठा पीस काजलच्या तोंडा एवढा ही आमची पार्टी आहे ऑफ सीझनची पार्टी श्रावण सोडायच्या अगोदर श्रावणची पार्टी चला इकडे बघा हे सुद्धा आपल्या रिपीटेड गेस्टचं जेवण आहे आज त्यांचा सेकंड डे आहे लंचमध्ये त्यांना 3 वेज थाली हवी ते त्यांनी भाजी निवडलेली आहे पनीर भुर्जी आणि आपल्या वाटाण्याची भाजी वरण भात आलू वडी चपाती सॅलड लोणचं आमरस भात आणि पापड तर असे आपले 10 आयटम्स आहेत बघा त्यांच्या आज जेवणासाठी हे दुपारचं जेवण आहे आपलं तुम्ही पण इथे येऊन तुमच्या आवडीचं जेवण असं जेवू शकता बघा सर्व व्हरायटी होममेड फ्रेशली म्हणजे आत्ताचे बनलेले आहेत रात्रीचं जेवण वेगळं असतं आपल्याकडे सर्वांना नमस्ते येस आता हे डिनर आहे आपलं डिनरसाठी काय बनलं ते दाखवतो पण आजचा कॉन्सेप्ट बघा 3 थाली आहे पण पूर्ण 3 थाली वाढत नाही आपण त्यांना फक्त हवं आहे काजल काय कढी भात आणि त्यांनी कढी भातच सांगितलेलं मग मी त्यांना विचारलं की सोबत तुम्हाला बटाटा फ्राय पाहिजे का भाजी म्हणून असं चवीला तर ते हो म्हणाले म्हणजे कढी भात आणि बटाटा फ्राय एवढं सुद्धा तुम्ही सर्व घेऊ शकता आता पहिलं दाखवतो की बनलं कुठे आणि किती बनलंय ते बघा वाव बटाटे एकदम टेम्पटिंग वाटतात एवढे झाले बटाटे मग आपल्याला कुठे आहेत म्हणजे जे उरेल ते आपल्याला आणि हे काय कढी आणि इकडे भात आपलं गरम गरम त्यांनी बघा कढी भात बटाटा कढी भात बटाटा कढी भात बटाटा आणि एक राईस प्लेट एक्स्ट्रा मागितले म्हणजे एक प्लेट सिंगल म्हणजे राईसचे 4 आहे आता आम्ही सर्वात वाढतो आणि वाढल्यानंतर तुम्हाला दाखवतो पण ह्याच्यात एक कॅच आहे काय काजल असं तुम्हाला मिळणार पण त्याचं अजून एक कंडिशन आहे की ह्याच्यामध्ये एकाने जर फुल व्हेज थाली मागितली तर ती नाही मिळणार बरोबर कारण एक कशी बनणार आयदर तिघांनी थाली घ्या किंवा तिघांनी नॉर्मल वाला घ्या साधं घ्या म्हणजे असं कसं ह्या 3 गेस्टनी कसं आम्हाला एकच द्या ऑप्शन बरोबर ना एका थालीसाठी सर्व गोष्टी बनत नाही फक्त एवढंच गोष्ट सांगितली आता बघा तिकडे सर्व एक सर्व होतात आता सर्व झाले की दाखवूया आपण चला इकडे भात पण बघा एकदम गरम गरम आपला भात गरम गरम येस व्यवस्थित भरलेला आहे येस बरोबर आहे चला फक्त कढी भात असल्यामुळे भातची क्वांटिटी पण आपण व्यवस्थित दिलेली आहे आणि बटाटा फ्राय हा पण कॉम्बिनेशन एकदम लाईट एकदम मस्त आणि हेल्दी लाईट कोणाला जेवायचं असेल तर असं घ्यायचं येस बाहेरचं खाण्यापेक्षा तरी हे बेटर आहे ना सर्व इथे बघा 3 थाली एकावरती एक घेतलेले आहेत 3 थाली चालल्यावरती तिथे बघा 3 कढी एक्स्ट्रा कढी आवडलेली आहे आता आपले जे रिपीटेड गेस्ट आलेत ना आता त्यांना मी जेवण देऊन आलो ना वरती तर त्यांनी आपल्यासाठी गिफ्ट दिलं गिफ्ट ही आपल्या चेंबूरची जामा स्वीट्स आहे भरपूर फेमस ब्रँड आहे त्यातलं स्वीट आहे त्यातलं पहिलं तुम्हाला दाखवतो काय स्वीट दिलं तुम्हाला आणि आईला दिसेल काय आहे ते जामा स्वीट्स वा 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 चला एक चला सर्वांनी तोंड गोड करा तुम्ही पण घ्या आम्ही पण घेतो घ्या मम्मी तू एक चला मी पण एक खातो काजलला देतो आईला देतो वा वा मस्त आहे एकदम सॉफ्ट एकदम म्हणतात एकदम स्वीट पण जास्त नाही एकदम मस्त लागते एकदम छान गोड नाही जास्त आहे गोड नाही जास्त आणि त्याचा फ्लेवर पण येतो एकदम व्यवस्थित चालू आहे एकदम फ्लेवर पण एकदम मस्त आलाय गिफ्टसाठी थँक्यू चला सर्वांना गुड मॉर्निंग आजचा सकाळचा नाश्ता दाखवतो दही हे दही आहे आणि इथे साबुदाणे वडे आहेत तर आजचा नाश्ता आहे आपल्या होमस्टेचा नंबर 1 नाश्ता दही साबुदाणे वडे ओके आणि तुम्हाला तेल दाखवतो फर्स्ट यूज तेल कारण आपल्याकडे मोजके 3-4 प्लेटच बनतात आपल्याकडे का 50-100 प्लेट नाही बनत की तेल रियूज होत राहिला म्हणून हा फायदा असतो होमस्टेमधल्या जेवणाचा होमस्टेमध्ये जेवणाचं म्हणजे आस्वाद घ्यायचा आणि इकडे बघा ही आपली स्पेशल मिल्क टी बनते इकडे आता हे सर्व रेडी झाल्यावर दाखवतो तुम्हाला चला इकडे आपले वडे रेडी आहेत हा काकी घेऊन जावा दही साबुदाणा वडे आपले नंबर 1
होमस्टेचा ब्रेकफास्ट. ओके, घेऊन जावा. एक वडा कमी आहे तर मग आणतो सांगा. नंतर चहा बरोबर. चहा बरोबर चहा द्यायची तर त्यांना मिल्क टी. अगोदर काय नाही देत, कारण ते पिताना ते खाताना हे आपलं थंड होणार. म्हणजे हे पण आपल्याला काळजी पाहिजे. येस बघतो मी. इकडे बघा, हा छोटा पीस झाला आहे म्हणून हा दिला नाही. इकडे आपलं नेक्स्ट पेज आपलं होतोच आहे. हे सर्व प्रिपरेशन पण आपल्या रिपीट गेस्टचं आहे. आज त्यांचा 3रा दिवस आहे. बघा, आज जे गेस्ट आहे ते सुद्धा रिपीट आहे. उद्या परत ह्यांचा चेकआउट होणार, परत चेक इन गोल्डन रूममध्ये ते सुद्धा रिपीट आहे. ह्यांचा चेकआउट झाल्यावरती परत 2 दिवसाच्या गॅपने जे आपल्या परत गोल्डन रूममध्ये येणार आहेत किंवा सिल्वर रूममध्ये येणार ते सुद्धा रिपीट आपले गेस्ट आहेत. म्हणजे लागोपाठ सर्व रिपीट गेस्ट आहेत बघा. त्यांच्या जोडीला खालच्या रूममध्ये न्यू गेस्ट आहेत आपले. येस, मी तुम्हाला हायली रिकमेंड करेल की एकदा एक्सपिरियन्ससाठी आमच्या वरच्यांपैकी कोणताही एक रूम घ्या. गोल्डन रूम तर बेस्ट आहे किंवा सिल्वर रूम. हे वरती बघा, आता हा वारा बघा, वारा माडा हलतात आहे बघा. ह्याचा एक्सपिरियन्स खाली तुम्हाला थोडं कमी येणार, पण वरती तुम्हाला एकदम जास्त आवडणार ते. म्हणजे सर्व दिसणार तुम्हाला व्यवस्थित. फक्त रूमचे चार्जेस नसतात, व्ह्यूजचे चार्जेस, म्हणजे वरच्या वातावरणाचे चार्जेस. वरच्या टेरेस पूर्ण ओपन आहे. टेरेस केवढा आहे, एवढा. इथून जो टेरेस सुरू होतो ह्याच्या पाठी गोल्डन रूम आहे. इथून जो टेरेस सुरू होतो तो पुढे जायपर्यंत पूर्ण आपला टेरेस असतो. तर तुम्हाला आमची दिलू दाखवतो. दिलू झोपली बघा कशी आहे. तिने हात बघा का पायाला पकडून ठेवलेत. झोपली दिलू, झोप झोप. याशी कशी झोपली तू? 2 हात पायाला पकडून झोपली. हां बघा कशी झोपली ती. हँड्स पायाला पकडलेले आहेत. दिलू झोप झोप. चला आता आपण बघा वरती आलो. इथे आपलं गोल्डन रूमचं बुक आहे आपल्या रिपीटेड गेस्टचा. आपला सिल्वर रूम पण बुक झाला आहे. जे आपले रिपीटेड गेस्ट आहेत तेच येतात आहेत. त्यांची उद्या गोल्डन रूम बुकिंग आहे, पण 1 दिवस अगोदर येत असल्यामुळे त्यांना आम्ही सिल्वर रूम देतो आहे. आणि उद्या मग ते गोल्डन रूममध्ये शिफ्ट होतो. गोल्डन रूम पण असं क्लीन होतं व्यवस्थित, झाडू लादी सर्व चालू आहे. आणि ह्या रूममध्ये 2 जण असल्यामुळे हा बेड लावला आहे आणि इथे टेबल खुर्ची लावून राऊंड टेबल लावून ठेवतो. म्हणजे 3रा बेड आपल्याला काढता येतो आणि ही स्पेस त्यांना वापरायला येईल. सर्व व्हेंटिलेशनसाठी फॅन पण चालू ठेवलेला. बघा, क्लिनिंगवर आम्ही भरपूर लक्ष देतो. सर्व क्लीन करायचा आम्ही प्रयत्न करतो, पण अगदीच काही क्लीन नसेल तर तुम्ही मला सांगू शकता, मी तुम्हाला ते क्लीन करून देतो. म्हणजे जसं तुम्ही रिस्पॉन्ड कराल लगेच आम्ही ॲक्शन घेतो त्याच्यावरती. तर हे पण मला क्लीन नाही वाटले म्हणून हे पण आता सर्व पुसून, हे बघा हे असं पुसले पाहिजे, मग पुसून आतमध्ये जाणार सर्व गोष्टी. ते हे सर्व होतं आहे. इकडे पण बघा रूम चेक इन आहे, पण त्यांना क्लीन करून हवं होतं म्हणून आम्ही त्यांना क्लीन करून देतो. बघा झाडू लादी सर्व करून देतो आम्ही त्यांना. तसंच आपल्याला सर्व बाहेर पण क्लीन करायचं आहे. आणि पावसाचा सीझन आहे, पण मध्ये मध्ये ऊन पाऊस. बघा सकाळी त्यांचं चहा कॉफी झाली होती, तर हे आपण खाली नेणार होता. ओके, बाकीचं तुम्ही वातावरण बघा, मस्त वाटतं बघा समोर बघायला, सर्व हिरवंगार. तर हे बघा, आपण सांगितलं होतं ना की आपलं आता पूलचं काम सुरू होणार. तर ते बघा ते कसं बसवायला घेतलं आहे. आणि असं बघा ते आउटर लेअर बनवतात आहे. खाली लेअर वेगळी येणार आहे, त्याच्या बाहेर लेअर वेगळी येणार आहे. ओके, आता तिकडे जे सामान उघडलं ते बघायला जाऊया आपण. चल तिकडे चल. पाणी पिणी सर्व काढलं बघा आपण खालचं. आणि पाणी काढायला काय वापरलं आपण? हे बघा एवढे असे फ्रेम्स आहेत मोठे, त्याच्या उंची एवढ्यात. तर तो ते बघितलं असं मम्मी, तो मुलगा उभा आहे ना त्यांच्या शोल्डर लेवलला आहे ते, बरोबर आहे. आणि पाणी काढायला हे वापरलं बघ. हे आपला व्हॅक्यूम, ह्याच्याने पाणी पटकन निघालं आपलं. हे बघा व्हॅक्यूम असतं, हे असं ह्याच्यात ठेवलं आणि बटन दाबलं की ह्याच्यात पाणी सर्व जमा होतं. आणि हा त्याचा बघ फिल्टरेशनचं ड्रम. काही सर्व पाठी येणार, ते फक्त जॉईन करतात म्हणून तसं नाही तर एवढा गॅप, जेवढा गॅप तेवढा गॅप राहणार. हां पूल व्हॅक्यूम हाऊस. इकडे पंप पण होता बघ, इकडे दुसरा वॉटर पंप. अशी सर्व गोष्टी आहेत बघा, सामान भरपूर. त्याच्या पाठी पण आहे, हे सर्व ब्रॅकेट्स आहेत. ही एक फ्रेम राहिलेली आहे, इकडे सर्व आहे. आता थोडं थोडं करून हे सर्व आता होऊन जाईल ना. मग तुम्हाला एक एक करून दाखवतो आम्ही. हे बघा
आमची बुबू कशी बसली बघ. बुबू तुझा बसायचा पोज दाखव आम्हाला, एक पाय बाहेर घेऊन. हा बुबू कशी बसते तू? पोद्दारीन कशी बसली आहे. हे काय दाखव आपल्या हे चिमण्यांचं. हे चिमण्यांसाठी आम्ही बघा मल्टीग्रेन म्हणजे तांदूळ आणि ते मिक्स आहेत ते. होय किनवा. आता हे कुठे टाकणार तू? ते काय चिमणे जमा झाले बघा. हा चिमण्यांचा आवाज, त्यांची आता सवय झाली त्यांना ती, होय म्हणजे येतात ती पावसाची. आता इथे टाकल्यावरती ना बघा, त्या दिवशी पण टाकले होते, टाकलेले सर्व खाल्ले ना त्यांनी. भरपूर खातात. हे काय वेस्ट आहे ना. होय हे बुबूंना बिस्किटं दिले की राहतात. त्याला वाटतं त्याला काय खायला देतं. हां असे टाकले की ते येतील खायला ना. ते खातात भरपूर. आणि इकडे ह्या चिऱ्यावर टाकायला खारुताईला लागतो. हां दोन, आता एक नाही तर दोन खारुताई आलेत. दोन येतात. झालं दिवसभराचं. आमच्याकडे असे 3 प्राणी आहेत, चिमण्या, खारुताई, भुबू आणि आपली दिल. हां असे दूध भात ठेवलाय बघा. आज सिटी हां आज आपली बुकिंग आहे गोल्डन रूमची, पण ते गोल्डन रूमचे गेस्ट आज बाहेर फिरायला गेले म्हणून लंच नाही आहे, डिनर आहे त्यांचा डायरेक्ट. ओके तर डिनर आहे ते सांगतील आपल्याला. लंचमध्ये आपल्यासाठी आज काय बनलं काजल? वालीच्या शेंगाची भाजी. ही वालीच्या शेंगाची भाजी बघा, वालीच्या शेंगाची भाजी आपल्यासाठी. हे काय आहे? भात आहे. हे भात आहे. इकडे काय? बुब्बूचा भात आहे आणि हा आपला. हे बघा इकडे पण हा कोणाचा भात आहे? बुब्बूला. बघा हे आपल्या डॉग साठी स्पेशल भात बनतो. असं नाही की आम्ही उरलेला बघा, उरलेला तर देतोच, असं नाही की वेस्ट जात नाही, पण स्पेशली पण त्यांच्यासाठी बनतं. हे बुबूसाठी भात, आमच्यासाठी भात. आणि इकडे काल आमच्या गेस्टनी जे मिठाई दिली होती ती अर्ध्यापेक्षा जास्त संपलेली आहे. म्हणजे बघा म्हणून आम्ही बोलतो मिठाई आम्हाला देऊ नका, कारण एका दिवसात मी खाऊन टाकतो. कारण तुम्ही मिठाई देणार आणि माझा वजन इकडे वाढणार, कारण मला कंट्रोल होत नाही. आणि जर ही जामाची स्वीटची आहे, एकदम टेस्टी आहे, भारी आहे ती. आज सकाळपासून 4-5 पीस तर मी खाल्ले असतील असे बोलता बोलता. ते आता मी हे बंद करू. मी हा सोबत तुम्हाला मी काय दाखवतो, इकडे बघा ही प्रोटीन पावडर आहे चांगल्या कंपनीची. ही कोणासाठी होती काजल? ही तू एक हाताने घे. ही काजलची आहे, त्याच ब्रँडचं प्रोटीन पावडर. इकडे फॉर मेन आहे, मेन फॉर हिम. ही मी भाईसाठी मागवली आहे पूर्ण 1 डब्बा. हे बघा अजून सील पॅक आहे, तो अजून उघडलेला नाही आहे. म्हणजे आम्ही असे आमच्या हेल्थची काळजी घेतो. ही माझ्यासाठी नाही, माझ्यासाठी हाय दाखवतो कोणती. ही माझ्यासाठी बघा आपल्या गेस्टनीच दिली होती. आम्ही असं दरवर्षी खात नाही, पण कधीतरी वर्षातून एकदा आम्ही असं ह्युमन म्हणजे आपल्या इंडियन फूडमध्ये प्रोटीन इंटेक थोडं कमी असतो. म्हणजे भाईसाठी पण गेल्या वर्षी एक असा दिला होता, या वर्षासाठी एक. आणि मला तर गेस्टनी दिलेला आहे, तो मी खातो, काजल खाते, मम्मी आधी खात नाही, पण असं थोडंफार गेलं पाहिजे. आणि पूर्ण स्कूप नाही घेत, अर्धा स्कूप, पाव स्कूप असं मी घेतो. ते आपल्या हे भाईसाठी आहे. ओके आणि आपल्या दिलूसाठी बघा प्रोटीन इकडे चालू आहे. ही आपली दिलू इकडे बसलेली आहे. आणि दिलूसाठी इथे तिचे मासे असतात बघा, फिश. हा अजून एक गोष्ट दाखवतो सर्वांसाठी आहे, तर दिलूसाठी पण आहे. दिलूसाठी हे एक्स्ट्रा बघा, हा पूर्ण बॉक्स बघा केवढा मोठा आहे. हे कॅट फूड आहे, पूर्ण कॅट फूड आहे. हा उघडून बघा, हे बघा एक पाकिट मोठा 1.5 किलोचा आणि आतमध्ये 1.5 किलोचा. हा 1.5 किलो, हा 1.5 किलो, म्हणजे 3 किलो कॅट फूड हे आपल्या दिलसाठी आणलेले आहेत बघा. आणि मच्छी असते ती वेगळी, मच्छी तिची वेगळी, बाकी तिला अंडा बिंडा काय लागलं तर वेगळं. बघा पॅट तुम्ही जर घेत असाल तर अशी काळजी घ्यायला तुम्ही रेडी राहा, कारण हे तेवढं त्यांचं खर्च करायला हवं. आपल्याकडे जेवढं पॅट घेऊन येतात ना त्यांचं पण मी बघतो, ते तर आपल्यापेक्षा जास्त लाड करतात त्यांचे. पण पॅट ही जबाबदारी असते. तुम्हाला जर पॅट हवा असेल तर तेवढी जबाबदारी घेणार असेल तर तुम्ही घरी पॅट आणा. हौशीसाठी आणू नका, कारण त्यांच्या इनिशियल लाईफमध्ये ते बरे वाटतात सुरुवातीला लहानपणी, पण जेव्हा मोठे होतात, जेव्हा त्यांचा आजार पण सुरू होतो, तेव्हा तुम्हाला त्यांची काळजी घेता आली पाहिजे. तेवढा त्याचा खर्च असतो, खर्चापेक्षा तुम्हाला तेवढी त्यांची काळजी घ्यायला लागते. बरोबर. त्यांचा फायदा तुम्हाला सांगतो, घरी मी एकटा पण असलो किंवा मम्मी एकटी असली किंवा काजल एकटी असली ना, तुम्हाला घर एकटं नाही वाटणार, कारण तुमच्या सोबतीला बघा हे असे प्राणी असतात. बरोबर आहे. आणि ती जवळ येऊन पण बसते. हा अशा प्राण्यांमुळे घरी गुड लक येतो, घरातली नेगेटिव्हिटी बाहेर जाते. हे आम्ही पर्सनल 10 वर्षाच्या एक्सपिरियन्सनी सांगतोय. आपली ग्रोथ होते, मग त्यांच्यासाठी आपली काळजी घेणं हे गरजेचं असतं. मला सर्वात जास्त राग तेव्हा येतो
जेव्हा प्राणी पाळतात आणि त्यांच्या एंड वेळी किंवा त्यांच्या मधी तेव्हा त्यांची परिस्थिती कमी होते तेव्हा ते त्यांना सोडायला जातात. त्यांना सोडू नका. लावतात. तुम्ही तुमच्या बाळाला तुम्ही तुमच्या घरातल्या माणसाला सोडाल का? माणसं घरातल्या माणसानं पण सोडतात. हो हा, म्हणजे एक सांगतो प्राणी त्यांनीच घ्या, प्राणी त्यांनीच विकत घ्या बाहेरून. असेल तर अडॉप्ट करा, कारण ह्या गोष्टी मी बाहेर बघतोय की गाडीतून सरळ उतरवतात. होय मग ते डॉग लोक तिकडच्या तिकडे वावरत बसतात. मग ते आपल्याला किती वाईट वाटतं. एकदा प्राणी पाळायला घेतलात नाही जमत तर पाळू नका. म्हणजे तसं आहे. हा आणि कोणाकडे पाळले असेल तर त्यांना त्यांच्याकडे दानधर्म करा. हां, ज्यांचे पाळीव असतील किंवा जे बाहेर शेल्टरमध्ये असतात त्यांना खाला जर तुम्हाला जमत नसेल. पण भरपूर हे काय हातात घेऊन बसलो म्हणजे एवढं सांगतो की भरपूर काळजी आणि भरपूर सांभाळायला लागतं तर तुम्ही पॅट तुम्ही हौशीने घ्या. आम्ही पॅट पाळला आहे व्हिडिओमध्ये बघताय म्हणून आमचं बघून तुम्ही त्याला पाळायला गेला असं करू नका. भरपूर त्याला व्यवस्थित काळजी घ्यायला लागतं. तर त्याच्या महिन्या अगोदर तिला इकडे हे गाठसारखं झालं होतं, फंगल इन्फेक्शन, त्याचं ट्रीटमेंट लागली. आता परत तिचं ते 6 महिन्याचं ते असतं अशक्तपणा असं, कारण ती आता 10-11 इयर्सची आहे. बघा केवढी आहे ती. बघा 10-11 इयर्सची आमची घोडी आहे ती. होय हां, मग अशा गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानंतरच पेट तुमच्या घरी आणण्याचे निर्णय तुम्ही घ्या. ओके बस. वाव, तर आमच्या इकडे पार्टी सुरू आहे. कुठे आलो बघा आम्ही. या बकेट घेतला, बकेट पूर्ण मोठा आणि सोबत काय घेतले 4 डिप्स. आता बकेट आपण एक टाकूया काय याच्यात. एक काढ पीस बघूया. पीस मोजूया तरी किती आहेत. 1 पीस. हा बघा केवढा मोठा पीस, काजलच्या तोंडा एवढा. ही आमची पार्टी आहे, ऑफ सीझनची पार्टी. श्रावण सोडायच्या अगोदर श्रावणची पार्टी. 3, 4 बापरे. हा लेग पीस पण आहे का झाला बघ. हा लेग पीस खा. अरे लेग पीस का, लेग पीस का असा. आणि डिप्स पण आहे त्याच्यात भरपूर. कसं आहे, गरम आहे ना. ह्याच्यात पण आहे ना, भरपूर आहेत. बापरे, एवढं सर्व संपेल ना आपल्याला काजल आज. संपेल ना. चला आता संध्याकाळची वेळ आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायला मला भरपूर आवडते की आज आपल्या गोल्डन रूममध्ये जे गेस्ट आहेत ते सुद्धा रिपीटेड गेस्ट आहेत, म्हणजे दुसऱ्यांदा आलेले आहेत. आणि सिल्वर रूममध्ये आत्ता जे गेस्टची चेक इन होणार आहे ते सुद्धा आपले रिपीटेड गेस्ट आहेत. म्हणजे आज दोन्ही रूममध्ये आलेलेच गेस्ट परत येतात आहेत. ओके, तर त्यांची ऑर्डर आहे व्हेज थाली आणि चिकन. आणि दुसऱ्यांना पण मग तसेच सर्वांना कोऑर्डिनेट करून व्हेज आणि चिकनचं आज सर्व जेवण बनणार आहे. काय काय बनतं ते तुम्हाला मी दाखवतो. आणि आपले सर्व आज बघा चिकन बोलते किचनमध्ये कोणीच नाही आहे. सर्वजण आपले बाहेर गेले, वॉकिंग करतात आहे. म्हणजे होमस्टे रुटीन पण चालू असतं सोबतच असे आम्ही सुद्धा रिलॅक्स असतो. बघा सर्वजण बाहेर आहेत, वॉकिंग लागले. बघा कोणी दिसणार नाही तुम्हाला इकडे.